oncologist, and Dr. Rajesh Saoji sir, he is a senior consultant oncosurgeon, and Dr.Abhinav Zawar is the medical oncologist. So moving forward, I will like to ask a question. First, sir, can you define what is the cancer? Can you please tell in the simple language what is cancer? Good morning, and thanking all the organizers for arranging this program. One of the very important programs to be regularly conducted as far as cancer is concerned. Cancer, maybe I will talk in Marathi if you all are okay with, because so cancer is nothing but a collection of abnormal cells. The cells which are normal in our body will be normal for the lifelong, but during the lifetime, if any of the cell or a group of cells behaves abnormally and start growing at a very fast rate, the normal cells which are converted into abnormal cells will develop the cancer. That is the cancer. Cancer is nothing which is कॉन्ट्रॅक्टेड फ्रॉम आउटसाइड, बाहेरून लागणार नाही, ते शरीरातच डेव्हलप होईल. तर आपल्या आतल्या पेशींमधलंच अबनॉर्मॅलिटीला आपण कॅन्सर म्हणतो. द नॉर्मल सेल्स हॅव कंट्रोल्ड लाईफ, कंट्रोल्ड ग्रोथ, कंट्रोल्ड फंक्शन्स, बट दिस कॅन्सर सेल्स विल हॅव abnormal functions, abnormal growth, unlimited growing capability, and ability to spread and infect other organs. So this is cancer. Thank you, sir, for very well describing this. So students, कॅन्सर म्हणजे आपल्या बॉडीमध्ये अराउंड लाखो सेल असतात आणि प्रत्येक सेलमध्ये मल्टिपल जीन असतात, DNA असतात. सो DNA प्रत्येक सेलचं फंक्शन कसं चाललंय, त्यांचं रेग्युलेशन कसं आहे, प्रत्येक सेलचं फंक्शन कमी आहे की जास्त आहे, किती करायचंय, हे प्रत्येक DNA प्रत्येक सेलवर वॉच ठेवतो. जर DNAचं फंक्शन जर अबनॉर्मल होतं तर सेलचं कंट्रोल हा लूज होतो आणि सेलचं अनकंट्रोल्ड प्रोलिफरेशन होतं, जसं की सरांनी सांगितलं. सो अनकंट्रोल्ड प्रोलिफरेशन इन अनकंट्रोल्ड मॅनर इन अ ॲबनॉर्मल वे, आणि तिथून मग कॅन्सरची ग्रोथ होत होत नंबर ते ब्लड स्ट्रीम मध्ये जाऊन दुसरी ठिकाणी डिस्टंट मेटास्टेसिस होतं. सो द कॅन्सर. सो बेसिकली कॅन्सर मीन्स डिफेक्शन, म्युटेशन इन द DNA. सो आता कॅन्सर म्हणजे आपण जे बघतो आता इंडियन स्टॅटिस्टिक प्रमाणे, सो कॅन्सर सगळ्यात जे मेलमध्ये आहे, मेलमध्ये ओरल कॅन्सर इंडियामध्ये खूप मोस्ट कॉमन आहे, त्याच्यानंतर लंग कॅन्सर आणि नंतर प्रोस्टेट कॅन्सर. आणि फिमेलमध्ये जे आपण बघतो दोन कॅन्सर जे खूप कॉमन आहे, एक तर सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर आणि दुसरं ब्रेस्ट कॅन्सर. सो ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर जे फिमेलमध्ये सपोज 100 वुमेन असतील तर 30 ते 40% हे दोन कॅन्सर येतात. बाकीचे सगळे कॅन्सर हे अदर गोष्टीप्रमाणे येतात. सो ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर हे दोन मोस्ट कॉमन कॅन्सर आहे. त्यामुळे पूर्ण जगामध्ये ह्या दोन कॅन्सरसाठी स्क्रीनिंग प्रोग्राम असतात. स्क्रीनिंग प्रोग्राम म्हणजे अर्ली डिटेक्शन करायचं. तसेच मेलमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, लंग कॅन्सर यांसाठी पण स्क्रीनिंग प्रोग्राम असतात. जसं जसं पुढे जाईल मी डिस्क्राईब करेन. सर देर आर आपल्या कॉमन इव्हन नर्सिंग स्टाफ असेल किंवा जे आपले मेंबर्स आहेत, सगळ्यांना काही काही मिथ्स असतात आणि काही फॅक्ट्स असतात. कॅन्सर म्हणजे पूर्ण फॅमिलीमध्ये एकदम भयंकर भीती असते. तर कॅन्सर म्हणजे काय, खरंच डेथ आहे का, हे मिथ्स आहे. ॲक्च्युअली फॅक्ट आहे की कॅन्सर म्हणजे डेथ नाही. तुम्ही कोणत्या स्टेजमध्ये डिटेक्ट करताय, कोणत्या स्टेजमध्ये ट्रीटमेंट कसं करताय, सो मल्टिपल फॅक्टरवर हे डिपेंड असतं. आपण प्रत्येक वेळेस कॅन्सर एखाद्या फिमेलला गाठ झाली, गावाकडून जे पेशंट येतात ते विचारतात बायोप्सी, सुई टाकून बायोप्सी केल्यानंतर गावा आजार पसरतो का, म्हणजे बायोप्सी केल्याने आजार पसरतो का, हे मिथ्स आहे. ॲक्च्युअल फॅक्ट काय आहे, बायोप्सी केल्याने आजार पसरत नाही. आपण लवकर डायग्नोसिस करतो आणि लवकर ट्रीटमेंट करतो. परत काही काही गावांमध्ये वगैरे जे आपले जे गावाकडचे असतात त्यांच्यामध्ये मिथ्स असतं, तर कॅन्सर हा कॉन्टेजियस आहे, घरात
आजीला कॅन्सर झाला मग तिला बाजूला झोपडीत ठेवा, हे करा, तिला जेवण द्यायचं, वेगळं आपलं वेगळं प्लेटमध्ये द्यायचं. कॅन्सर हा कॉन्टेजियस आहे? नाही, कॅन्सर हा कॉन्टेजियस नाही. सो कॅन्सरमध्ये आता पुढे गेल्यानंतर आपण प्रत्येक ओव्हरऑल जे बघतो का कॅन्सरमध्ये सर तुम्ही सांगू शकता की किती स्टेजेस असतात कॅन्सरमध्ये? इन जनरल जर आपण डिस्क्राईब करतो कॅन्सरला तर 4 स्टेजेसमध्ये डिस्क्राईब करतो. म्हणजे फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज, थर्ड स्टेज आणि फोर्थ स्टेज. फर्स्ट स्टेज म्हणजे अगदीच अर्ली कॅन्सर असतं, म्हणजे त्याचं जे मूळ असतं जिथून ते उद्भवतं फक्त तेवढ्याच ठिकाणी ते असतं, बाकी शरीरात कुठंच ते पसरलेलं नसतं. सेकंड स्टेज म्हणजे साईज आणि त्याच्या स्प्रेडवर असतं, थोडंसं जास्त पसरलेलं असतं, रिजनल असतं. थर्ड स्टेजमध्ये लोकल जे लिम्फ नोड्स वगैरे असतात त्यापर्यंत गेलेला कॅन्सर. म्हणजे इन जनरल सांगतो मी, प्रत्येक साईटचं प्रत्येक कॅन्सरचं थोडंसं वेगळं असतं, पण इन जनरल रिजनल लिम्फ नोड्समध्ये जर गेलं, लोकल नोड्सपर्यंत जर स्प्रेड झालं तर ते थर्ड स्टेज. आणि डिस्टंट मेटास्टासिस म्हणजे फोर्थ स्टेज. म्हणजे मूळ जागेपासून रक्तामध्ये जाऊन सगळ्या बॉडीमध्ये जर ते पसरलं आणि दुसऱ्या ऑर्गन्सला जर इन्व्हॉल्व्ह केलं तर दॅट इज फोर्थ स्टेज. असे 4 स्टेजेस जनरली असतात. बरोबर सर. सो बेसिकली एक एक्झाम्पल द्यायला झालं नर्सिंग स्टुडंटसाठी, जसं की तोंडाचा कॅन्सर आहे, फॉर एक्झाम्पल जीबीचा कॅन्सर आहे, तर आपण म्हणतो कॅन्सर छोटी जखम असेल, गावाकडे सगळे असतं कॅन्सर झाला, पण स्टेज काय आहे? एक बेसिक जस्ट अंडरस्टँडिंगसाठी तर जीबीवर कॅन्सर आहे, छोटीशी जखम आहे 2-3 सेंटीमीटरची, गळ्यामध्ये कुठं गाठ नाही, बाकी दुसरी ठिकाणी काही नाही, आपण सिटी स्कॅन वगैरे केल्यानंतर तो स्टेज 1 मध्ये. स्टेज 2 म्हणजे आजार इथंच आहे पण मोठा आहे, पेशंटला खायला प्यायला त्रास होते, जीबीची मुवमेंट होत नाही. तिसऱ्या स्टेजमध्ये आजार इथून गळ्यामध्ये 1-2 गाठी आलेल्या आहे, जखम आहे जीबीत, गळ्यामध्ये गाठी आलेल्या आहे, म्हणजे तिसऱ्या स्टेज आजार इथून गळ्यापर्यंत गेला. आणि चौथ्या स्टेजमध्ये पण 1-2-3 पार्ट असतात, 4A 4B-C. चौथ्या स्टेजमध्ये इथून आजार इथं आलाय पण गाठी खूप मोठ्या झाल्या आहे. बी यामध्ये इथून आहे, इथं पण मोठा झाला, इथं मोठा झालाय, ऑपरेशन करण्यासारखं नाही, ते किमो रेडिएशन काही झालं. आणि चौथ्या स्टेजमध्ये C पार्ट म्हणजे आजार इथून रक्ताद्वारे छातीत पसरला आहे, दुसरीकडे पसरला आहे. सो बेसिकली डिफरंट स्टेजेस असतात. आणि मोस्ट ऑफ द टाइम आपण पहिल्या ते तिसऱ्या स्टेजपर्यंत आपण ऑपरेशन या क्युरेटिव्ह इंटेंटने ट्रीट करतो. क्युरेटिव्ह मीन्स आजार कम्प्लिटली बरा करण्यासाठी. स्टेज 4 मध्ये मोस्ट ऑफ द टाइम आपण ट्रीटमेंट आपलं इंटेन्शन हे सिम्पटम कंट्रोल, लाईफ प्रोलॉंगेशन असतं, क्युअर एक ऑप्शन शक्यतो नसतो, काही एक्सेप्शन सोडले तर. सो मी आता डॉक्टर सुरकर सरांकडे जातो. सर जसं की आता कॅन्सर आहे त्याचे खूप वेगवेगळे कॉजेस आहे. सर व्हॉट आर द डिफरंट इटिओलॉजी आणि रिस्क फॅक्टर काय काय आहे कॅन्सरसाठी? First of all, thank you for inviting me to this program. तसे रिस्क फॅक्टर आणि कॉजेस प्रत्येक साईटनुसार डिफरंट आहेत. सो फॉर एक्झाम्पल आपण ब्रेस्ट कॅन्सरचं उदाहरण घेतलं तर ब्रेस्ट कॅन्सर इज द मोस्ट कॉमन कॅन्सर इन द वर्ल्ड अँड सेकंड मोस्ट कॉमन इन इंडिया आफ्टर सर्वायकल कॅन्सर. सो फॉर ब्रेस्ट कॅन्सर द मोस्ट कॉमन रिस्क फॅक्टर, मोस्ट इम्पॉर्टंट रिस्क फॅक्टर इज द gender. The female gender is the most common risk factor because it is more common in females than males. Males मध्ये पण breast cancer होतं but not that frequently. Second most important risk factor is age. जशी एज वाढत जाते तशी risk of cancer, breast cancer increases. So more than 60 years, 50 years, the risk is more. Third is family history. फॅमिली हिस्ट्री जर फर्स्ट डिग्री किंवा सेकंड डिग्री रिलेटिव्ह फॅमिलीमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, युटेराईन कॅन्सर असेल, ओव्हरियन कॅन्सर असेल तर देर इज 1.5% रिलेटिव्ह रिस्क इज मोर टू गेट दॅट पर्सन ब्रेस्ट कॅन्सर. अँड जर्मलाइन म्युटेशन्स लाईक BRCA1, BRCA2, P53 म्युटेशन, ATM, P10 हे म्युटेशन्स जर ज्या पर्सनमध्ये आहेत, ज्या पेशंटमध्ये आहेत त्यांच्यामध्ये रिस्क वाढून जातो. नेक्स्ट इज हॉर्मोनल एक्सेस. जर पेशंटला अर्ली मेनॉरिटी लेस दॅन 12 इयर्स, मेनोपॉज मोर दॅन 55 इयर्स, फर्स्ट चाइल्ड बर्थ मोर दॅन 30 इयर्स, नॉलिपॅरिटी म्हणजे नो चाइल्ड बर्थ किंवा नो ब्रेस्ट फीडिंग, तर या पेशंटमध्ये, या पर्सन्समध्ये ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क वाढून जाते.
these persons are getting more chances of getting breast cancer after 40 years. Next factor is exogenous factors like dietary factors, fat consumption, alcohol consumption, obesity. The persons having more than 33 BMI and more than 80 kg weight are more prone to breast cancer than other persons. Some studies are saying that height more than 6 feet is also a risk factor for CA breast. Okay. The next factors are some like patients receive radiation to chest for lymphoma. Later in their life, after 10 years, 20 years, they may get CA breast. Okay. So, particularly breast cancer, these are the risk factors. आणि बाकी कॅन्सर जसं ओरल कॅन्सर आहे, लंग कॅन्सर, स्मोकिंग, टोबॅको चुईंग इज द मोस्ट कॉमन रिस्क फॅक्टर्स फॉर दॅट. अगदी बरोबर सर. जसं की मंडळी जे आता रिस्क फॅक्टरमध्ये सांगितलं तर आपल्या स्पेशली इंडियन सिनारिओमध्ये ऑल ओव्हर द वर्ल्ड स्मोकिंग हा एवढा खतरनाक शब्द आहे. तर स्मोकिंग इन एनी फॉर्म, बिडी, सिगारेट, गुटखा, पान मसाला, चेविंग, टोबॅको, खैनी, हे सगळे कारणांमुळे टोबॅको स्मोकिंगमुळे नॉट ओनली हे रिस्क फॅक्टर आहे फक्त कॅन्सरसाठी, बट तुमच्या डोक्यापासून तर पायापर्यंत सगळ्या गोष्टीसाठी हा कारणीभूत आहे. स्मोकिंगमुळे फक्त कॅन्सर होत नाही, बट हृदयाचे रिस्क फॅक्टर, इस्केमिक हार्ट डिसीज, लंग, COPD, अस्थमा स्मोकिंगमुळे कारणीभूत आहे. स्मोकिंग मेनली कंटेन काय आहे? निकोटीनमुळे आता तोंडात ज्यावेळेस लोक गावाकडे तंबाखू खातात, गुटखा खातात, ते खातात इथं, बिडी पितात इथं, आपण म्हणतो त्यांना फक्त लंग कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, गुटखा खाल्ल्याने तोंडाचा कॅन्सर होतो. हे असं नाही. बेसिकली आपल्या बॉडी सिस्टीम मध्ये लोक गावाकडे ज्यावेळेस तंबाखू खातात, गुटखा खातात, बिडी पितात, ते पित असतील इथून जातो छातीमध्ये, आपण म्हणतो अरे लंगात फुफ्फुसाचा कॅन्सर होतो. तसं नाही. बॉडीची जेनेटिक म्युटेशन ज्यावेळेस माणूस चालू करतो हे व्यसन, तर ज्यावेळेस तो 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष घेतो, तर इथून जसं की लिप पासून तर आपला इव्हन लोअर रिस्पिरेटरी ट्रॅक्ट, लंगचे जे फुफ्फुस आहे, म्हणजे इथून ओरल कॅव्हिटी, टंग, ओरोफॅरेंक्स, फॅरेंक्स, लॅरेंक्स, इसोफॅगस, अन्ननलिका, ट्रकिया, हा इंटायर एरो डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट हा व्हल्नरेबल होत असतो. सो याला आपण फील्ड कॅन्सरायझेशन म्हणतो. वरतून दिसत नाही, फिनोटिपिकली नॉर्मल, बट जेनेटिकली ॲबनॉर्मॅलिटी होऊन जाते. सो तंबाखू खाल्ला आपण म्हणतो अरे इथं होता कॅन्सर झाला, तंबाखू झाला, ऑपरेशन झालं, बंद केलं, आता इथून मला काही होणार नाही. तसं नाही. ऑलरेडी तुम्ही 20 वर्ष 25 वर्ष खाल्ला आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा पूर्ण मुकोजा जो आहे ओरल कॅव्हिटीचा, फॅरेंक्स, सगळं ऑलरेडी खराब झाला आहे. त्यामुळे तुम्ही तरी पण सुद्धा रिस्क फॅक्टर असतात. सो बेटर आहे टू क्वाइट स्मोकिंग. सिमिलर केस विथ अल्कोहोल. आणि जे लोक दोन्ही पण घेतात ते ॲडिटिव्ह रिस्क फॅक्टर आहे. सो रिस्क ऑफ गेटिंग मॅलिग्नन्सी डबल. ओके. आणि दुसरं जे सरांनी त्यात जेवढं रिस्क फॅक्टर सांगितले त्यात अजून एक रिस्क फॅक्टर मी ऍड करू शकतो की जे इन्फेक्शन आहे, जसं की हेपॅटायटिस B व्हायरस, हेपॅटायटिस C व्हायरस. त्याचमुळे आपण ब्लड बँकेत जेवढं सगळं ब्लड ट्रान्सफ्युजन करतो, ब्लड कलेक्शन करतो, सगळं स्ट्रिक्ट प्रिकॉशन करतो. नर्सिंग स्टुडंटसाठी महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायचं असतं सगळं आपण क्रॉस मॅच बरोबर आहे का चेक करतो. कारण की हेपॅटायटिस B, C व्हायरस आहे, त्याच्यामुळे लिव्हर कॅन्सर, लिव्हरचे वेगवेगळे आजार, अल्कोहोलिक लिव्हर डिसीज आहे, सिरोसिस आहे, हे त्याच्यामुळे होतात. सो दुसरं अगेन की आपल्या जे भारतामध्ये सर्वायकल कॅन्सर मोस्ट कॉमन आहे, त्याच्यामुळे सुद्धा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस जो आहे त्याच्यामुळे सुद्धा सर्वायकल कॅन्सर 90% ऑफ द टाइम सर्वायकल कॅन्सर हा HPV ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे होतो. त्यामुळेच 90% असल्यामुळे त्याच्यासाठी स्क्रीनिंग प्रोग्राम आणि प्रिव्हेन्शनसाठी आपण सर्वायकल कॅन्सरसाठी व्हॅक्सिन देत असतो, जे की गार्डासिल, सर्वाधिक ज्या व्हॅक्सिन असतात, ज्या यंग अडल्टसंट असतात, जे 9 to 26 इयर्स एजपर्यंत. आणि आता नवीन गाईडलाईन असं आलं आहे की लेडीज 52 इयर्सच्या एजपर्यंत सुद्धा या व्हॅक्सिन सर्वायकल कॅन्सरसाठी घेऊ शकतात. आता HPV व्हॅक्सिनमुळे जे मोस्ट कॉमन जे ते वेगवेगळे जिनोटाईप आहे 16 आणि 18, याचे 2 हे 80 to 90% ऑफ द टाइम सर्वायकल कॅन्सर होत असतात. त्यामुळे यांच्या अगेन्स्ट व्हॅक्सिन बनलेली असते. आणि HPV ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे फक्त सर्वायकल कॅन्सर नाही, तर सर्वायकल कॅन्सर, ओरोफॅरेंजियल कॅन्सर, परत खाली ॲनल कॅन्सर, पेनाईल कॅन्सर, व्हजायनल कॅन्सर, हे मल्टिपल कॅन्सर हे इन्फेक्शन होत असतात. अजून दुसरं सांगायचं गेलं तर इपेस्टिन बार व्हायरस आहे, हेलिकोबॅक्टर पायलोरा व्हायरस आहे. सो व्हायरसेस सुद्धा कॅन्सर कॉज करतात, बॅक्टेरिया सुद्धा करतात.
जसं की सरांनी सांगितलं केमिकल, फिजिकल इनॅक्टिव्हिटी, लॅक ऑफ एक्सरसाइजेस, ओबेसिटी हे सगळे कारणीभूत असतात. तर मी डॉक्टर सावजी सरांकडे जातो. सर, आपण जसं की आपण हे मल्टिपल रिस्क फॅक्टर बघतो, जसे की पेशंट आता हे लंप म्हणून येतात, ट्युमर म्हणून येतात, तर आपण या पेशंटला कसं अप्रोच करतो, कसं डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करत असतो? प्रत्येक प्रकारच्या कॅन्सरसाठी लागणारं इव्हॅल्युएशन वेगळं असतं. जसं आपल्याला एक तोंडातले घशाचे कॅन्सर आहे, त्यामध्ये आपल्याला ओरल एक्झामिनेशन केली नसती तरी लक्षात येतं की इथे जखम आहे, आणि मग त्याचा एक बायोप्सी करणे, सिटी स्कॅन करणे, बायोप्सीवर आपल्याला एक्झॅक्ट आयडिया येते की हा कॅन्सर आहे, कॅन्सरच्या आधीची स्थिती आहे, कॅन्सर असेल तर कुठल्या ग्रेडचा आहे, हे आपल्याला बायोप्सीवर समजतं. आणि त्यानंतर सिटी स्कॅन किंवा पेट स्कॅन केल्यावर त्याचा स्प्रेड किती आहे याची आपल्याला आयडिया येते. त्याप्रमाणे मग आपण त्याची पुढची ट्रीटमेंट ठरवतो की याला आधी सर्जरी करायची, आधी किमोथेरपी द्यायची, रेडिएशन द्यायचं. तसं दुसरं मग स्तनाचे कॅन्सर असले तर अगेन त्याच्याकरता पहिले हाताला जी गाठ लागते त्याचं एक मॅमोग्राफीचा एक्सरे किंवा सोनोग्राफी, त्याच्यावर आपल्याला ती गाठ एक्झॅक्टली कशी आहे, कॅन्सरची वाटते की साधी वाटते याची एक आयडिया येते. त्याप्रमाणे जर आपल्याला ती साधी गाठ वाटत होती, जसं आपण फायब्रोडेनोमा म्हणतो, फायब्रोडेनोसिस म्हणतो, लायपोमाज असतात, तशा गाठी असतात तर ते डायरेक्टली ऑपरेशन करून काढून टाकले, कारण त्या साध्या गाठी आहेत, त्याला नुसतं आपण ऑपरेशन करून काढलं तरी त्याची ट्रीटमेंट झाली. पण जर ती कॅन्सरची गाठ वाटत असेल तर मग आपण त्याच्या एक सुई टाकून, ज्याला आपण ट्रूकट बायोप्सी म्हणतो किंवा FNAC म्हणतो, फाईन नीडल ॲस्पिरेशन सायटोलॉजी, या तपासण्या असतात ज्यात आपल्याला निदान होतं की हा कॅन्सर आहे की साधी गाठ आहे, कॅन्सर असेल तर कुठल्या प्रकारचा आहे. त्यावरच मग पुढच्या ट्रीटमेंट करता काही हार्मोनच्या तपासण्या असतात, ज्याला आपण ERPR, एस्ट्रोजन रिसेप्टर, प्रोजेस्टेरॉन रिसेप्टर, HAL2 या तपासण्या असतात. या तपासण्या आपल्याला गाईड करतात की आपल्याला पुढची ट्रीटमेंट कशी सुरू करायची आहे, पहिले ऑपरेशन करायचंय, पहिले किमोथेरपी द्यायची, पहिले रेडिएशन द्यायचं. तिसरं सर्व्हायकल कॅन्सर. सर्व्हायकल कॅन्सरमध्ये सुद्धा जसं असतं की प्रिव्हेन्शनसाठी आपण आधी पॅप्समिअरची तपासणी असते. पॅप्समिअरवर आपल्याला आयडिया होतं की इथे नॉर्मल सर्व्हिक्स आहे, त्यात काही डिस्प्लाझियाज, मेटाप्लाझियाज म्हणजे कॅन्सरच्या आधीच्या स्थिती आहेत त्या झाल्या आहेत, इन्फेक्शन तिथे काही आहे का, किंवा फ्रँक कॅन्सर आहे. जर फ्रँक कॅन्सर असेल तर मग त्याची एक बायोप्सी, तुकडा काढून तपासणी. प्रत्येक कॅन्सरमध्ये आपल्याला कन्फर्म करण्याकरता तुकडा काढून तपासणी फायनल तपासणी, म्हणजे याच्यावर आपल्याला एक्झॅक्ट कॅन्सर आहे की नाही, असेल तर कुठल्या प्रकारचं आहे ते कळतं. त्यानंतर आले फुफ्फुसाचे कॅन्सर, लिव्हरचे कॅन्सर, याच्याकरता काही ट्युमर मार्कर्स असतात, ब्लडच्या टेस्ट, जे आपल्याला इंडिकेशन देतात. कार्सिनोमेब्रानिक अँटीजेन, CA19-9 नावाचं पित्ताशयासाठी असतं, CA125 ट्युमर मार्कर ओव्हरियन कॅन्सरसाठी असतो. हे आपल्याला इंडिकेशन देतात की जिथे समजा पोटात पाणी झालंय किंवा छातीमध्ये पाणी झालंय, पोटाच्या आतमध्ये गाठी, पण एक्झॅक्ट लोकेशन समजत नाही, तसे आपल्याला ट्युमर मार्कर्स, पेट स्कॅन आपल्याला गाईड करतात की एक्झॅक्ट कुठला कॅन्सर होऊ शकतो. मग त्याप्रमाणे आपण डायरेक्ट कुठून तुकडा काढायचा ते ठरवतो. त्यानंतर ब्लड कॅन्सर्स किंवा जे मायलोमाज असतात, लिम्फोमाज असतात, त्याच्या डायग्नोसिससाठी रक्ताच्या काही तपासण्या असतात, पेरिफेरल स्मिअर असतो. त्याच्यानंतर बोन मॅरो म्हणजे हाडातलं रक्त जिथे तयार होतं, बोन मॅरो, त्याची आपण सुई टाकून तुकडा काढतो, पाणी काढतो आणि ते तपासतो. यावर आपल्याला ते ब्लड कॅन्सरचं निदान होतं. याप्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर डायग्नोज करण्याकरता आपल्याला बेसिक गोष्टी म्हणजे बायोप्सी असते, त्यानंतर सिटी स्कॅन किंवा पेट स्कॅनचा एक्सरे असतो, जे आपल्याला एक्झॅक्ट किती स्प्रेड झाला ते सांगतो. बाकी मग ऍडिशनल इन्व्हेस्टिगेशनमध्ये बोन स्कॅन येतात, न्यूक्लिअर बाकी स्कॅन्स असतात ते येतात, किंवा सोनोग्राफी, मॅमोग्राफी, हे ऍडिशनल गोष्टी आहेत. बेसिक गोष्टी आपल्याला बायोप्सीतून निदान. सो स्टुडंट, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की प्रत्येक कॅन्सरसाठी काही तपासणी हा कॉमन असतात, पण काही प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या कॅन्सरसाठी हा कधी टेस्ट वेगवेगळ्या असतात. प्रत्येक कॅन्सरसाठी आपण ब्लड टेस्ट घेतो, बायोप्सी घेतो, कधी सोनोग्राफी, सिटी स्कॅन करतो, पण काही असे आजार असतात त्यासाठी स्पेसिफिक इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं, जसं की सरांनी सगळं डिटेलमध्ये सांगितलं. अजून मी थोडासा मागे येतो, जे आपलं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, सो बेसिकली आपण जसं की अवेअरनेस डे सेलिब्रेट करतो आहे, सो WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी 7 ते 8 प्रकारचे व्हेरियस सिम्पटम्स सांगितले आहेत. का व्हॉट आर द वॉर्निंग साइन्स ऑफ द कॅन्सर. स्टुडंटमध्ये कोणी काही सांगू शकतं का, काय सिम्पटम वगैरे काही आहे का, काय असतात कॅन्सरचे सिम्पटम? कोणी पण व्हॉलंटरी उभं राहू शकतात, सांगू शकतात? लेडीज मध्ये अच्छा, प्रेज. अजून सो बेसिकली जे आपण बघत असतो, आता आपलं हे ओव्हरऑल सगळ्या प्रकारच्या कॅन्सरवर आहे,
सो स्टार्टिंग फ्रॉम वरतून खाली जायचं, वरतून समजा इथून तोंडात एनी अनहिलिंग नॉन हिलिंग अल्सर, जो अल्सर मोर दॅन 2 weeks पासून आहे, तोंडामध्ये जखम आहे, ती हिल नाही होते, ते पण असू शकतं. स्पेशली त्या पर्सनला इटिओलॉजी स्मोकर्स आहे वगैरे. परत ब्रेस्टमध्ये लंप आहे, ब्रेस्टमध्ये निप्पलमधून डिस्चार्ज आहे, बगलेत गाठी आहे, निप्पलचं थोडंसं रिट्रॅक्शन झालं आहे, ब्रेस्टमध्ये थोडंसं रेडनेस आला आहे. सो एनी लंप इन द बॉडी, इथं ब्रेस्टमध्ये असू शकते की पोटात असू शकते, कुठं पण असू शकते. आणि दुसरं याचं एक अस्पेक्ट इम्पॉर्टंट आहे का कुठं पण गाठ झाली म्हणजे कॅन्सर नसतो. 10 पैकी 8 गाठी मोस्ट ऑफ द टाइम बिनाईन असतात. बिनाईन आणि मॅलिग्नंट मध्ये बिनाईन म्हणजे हे कॅन्सरच नाही. बिनाईन हे स्लो ग्रोईंग ट्युमर असतात, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पसरत नसतात. सो मोस्ट ऑफ द टाइम ज्यावेळेस काही गाठी वगैरे असतात तर त्याचा अर्थ असा नाही की गाठ म्हणजे कॅन्सर. 10 पैकी 8 वेळेस ते नॉर्मल गाठी असतात. त्यावेळेस आपल्याला एकदा कन्सल्टेशन करणं गरजेचं असतं. तिसरं वॉर्निंग साईन्स म्हणजे लॉस ऑफ वेट, लॉस ऑफ अपेटाईट, भूक न लागणे, प्रत्येक वेळेस वजन कमी झालं आहे. दुसरं थकवा जाणवतो आहे. दुसरं श्वास घ्यायला त्रास आहे. अनएक्सप्लेन क्रॉनिक कफ आहे, गोळ्या औषधीने बरा होत नाही, स्पेशली पेशंट स्मोकर्स आहे. आवाज चेंज झालेला आहे, हॉर्सनेस ऑफ व्हॉइस आहे, खायला प्यायला घ्यायला त्रास होतो ते. परत जे गायनेकोलॉजिकल कॅन्सर मध्ये असतात, PV डिस्चार्ज, बऱ्याच वेळेस आपण आपल्या गावाकडच्या लेडीज वगैरे सांगत नाही का ते अंगावर ते सहन करून घेतात वरतून. PV डिस्चार्ज होतं, कधी कधी सिरस डिस्चार्ज होतं, कधी कधी ब्लड डिस्चार्ज होतं, ते मग सांगत नाही, नॉर्मल गोळ्या औषधी घेतात आणि 1, 2, 4, 5 महिने जसे लॅप्स होत गेले मग ते नंतर जागे तोपर्यंत आजार ऑलरेडी स्प्रेड झालेला असतो. म्हणून हे सर्वायकल कॅन्सरसाठी आपण स्क्रीनिंग प्रोग्राम असतात, ते मी नंतर डॉक्टर झवर सरांशी बोललेलो. दुसरं आता झवर साहेब तुम्ही सांगू शकतात का, आता जसं की सरांनी सांगितलं इटिओलॉजी सांगितलं, सरांनी आता सांगितलं वेगवेगळे प्रकारचे पेशंट कसे येतात, मी सिम्पटम सांगितले, सरांनी सांगितलं सर डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन आता झालं, रिस्क फॅक्टर झालं, डायग्नोसिस झालं, आता ट्रीटमेंट कसं करायचं सर तुम्ही सांगू शकता का, डिफरंट वेगवेगळे प्रकारचे कोणते ट्रीटमेंट आहे? थँक्यू नर्सिंग कॉलेज अँड द एस्टीम्ड फॅकल्टीज. मी कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये 3 इट्स अ टीम वर्क. तर याच्यात सर्जन, रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आणि मी मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट, आम्ही तिघांना मिळून ही ट्रीटमेंटचं प्लॅन करावं लागतंय. तर बेसिकली स्टेज प्रमाणे आपल्याला ट्रीटमेंटचं प्लॅन करावं लागते. अर्ली स्टेज असेल, जर ऑपरेबल कॅन्सर असेल तर प्लॅन ऑपरेशन मेनली असतो. ऑपरेशन म्हणजे की फक्त काढणं नाही, त्याला मार्जिन्स घ्यावं लागते. तर म्हणजे मार्जिन्स म्हणजे की जर 1 सेंटीमीटरची गाठ आहे तर ॲज पर कॅन्सरचं लोकेशन प्रमाणे विल हॅव टू टेक अ मार्जिन, कारण मार्जिन निगेटिव्ह असेल तरच तो ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे. त्याच्यासोबत लिम्फ नोड डिसेक्शन, कारण ते जसं सरांनी सांगितलं होतं की लिम्फ नोडल स्प्रेड असतो, तर ब्रेस्टमध्ये आपण लिम्फ नोड्स काढतो, एक्झिलरी डिसेक्शन करतो. तर हे झालं ऑपरेटिव्ह पार्ट. मग एक रेडिएशन असतो जे ॲज पर स्टेज वी हॅव टू डिसाईड की रेडिएशन द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे, आणि ते रिकरन्स प्रिव्हेन्शनसाठी असतो. आणि दुसरा असतो किमोथेरपी. किमोथेरपीमध्ये प्लॅन असतो, कधी कधी गाठ खूप मोठी असेल तर आपण किमो पहिले देतो किंवा किमो रेडिएशन देतो आणि त्याच्यानंतर ऑपरेशनचा प्लॅन करतो. त्याला आपण न्यू ॲडज्युव्हंट, म्हणजे की काही क्युअरच्या अगोदर गाठ कमी करण्यासाठी आपण थेरपी देतो. मग त्याच्यानंतर जर अर्ली स्टेजला ऑपरेशन झालं त्याच्यानंतर किमो द्यायचं तर त्याला ॲडज्युव्हंट किमोथेरपी म्हणतो. तर किमोथेरपी शिवाय पण आपल्याकडे ट्रीटमेंट ऑप्शन असतात. तर जसं स्टेज 4 कॅन्सरमध्ये द अपकमिंग जे थेरपीज डेव्हलप झाले ते आहे टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी. तर यांनी ना मेडिकल सायन्सला बऱ्यापैकी चेंज केलं आहे सिस्टमला. लाईक किमोथेरपीनी जे साईड इफेक्ट्स होतात ते टार्गेटेड थेरपी किंवा इम्युनोथेरपीने ते साईड इफेक्ट होत नाही. आणि स्टेज 4 कॅन्सर जे आय थिंक 5 years डाऊन द लाईन, लंग कॅन्सर म्हणजे सर्वायवल वॉज जस्ट 6 months, 1 year, स्टेज 4 कॅन्सर. पण आता आपल्याकडे बजाज हॉस्पिटलला 30 पेशंट असेल जे फक्त स्टेज 4चे आणि गोळ्यांवर आहे. तर हे टार्गेटेड थेरपीमुळे. तर बेसिकली टार्गेटेड थेरपी काय करते, ते आयडेंटिफाय करते की काही म्युटेशन आहे का सेल्समध्ये. जे बायोप्सी आपण घेतो त्याच्यातून आपण मॉलिक्युलर म्युटेशन स्टडीज करतो, EGFR, L, ROS. आणि जर ते म्युटेशन असेल तर आपण एक गोळी सुरू करतो विच विल टार्गेट दॅट म्युटेशन.
सो हे म्युटेशनला जो टार्गेट करणारा जो थेरपी आहे त्याला आपण टार्गेटेड थेरपी असते. आणि हे फक्त एक गोळी असते, जस्ट एक टॅबलेट. डायबिटीजसाठी आपण 3-4 गोळ्या घेतो. इथे कॅन्सरमध्ये, स्टेज 4 कॅन्सरमध्ये आपण फक्त एक गोळी देऊ शकतो आणि त्याच्याने बऱ्यापैकी रिझल्ट भेटतो आपल्याला. म्हणजे इट इज नॉट जस्ट की 1-2 महिने, पेशंट 2-2, 3-3 वर्ष काढून घेतात एक गोळ्यांवर, and that to stage 4. So that is targeted therapy. ते इंजेक्टेबल फॉर्ममध्ये, ओरल फॉर्ममध्ये पण आहे. अँड द लेटेस्ट इज इम्युनोथेरपी. इम्युनोथेरपी म्हणजे काय की ते इम्युन सिस्टमला मॉड्युलेट करतो. तर आपल्या सेल्समध्ये तुम्ही वाचलं असेल टी सेल असते, तर काय करतो तो, कॅन्सर सेल्स हे जे इव्हेसिव्ह असतात, ते दिसत नाही त्यांना, दे आर इनविजिबल टू आवर फायटर सेल्स. तर काय होतं की हे जे इम्युनोथेरपीचे ड्रग्ज असतात, आपण दिलं असेल, बघितलं असेल, निव्होलुमॅब, पेम्ब्रोलिझुमॅब, तर हे काय करतात, हे जाऊन कॅन्सरच्या सेल्सला चिटकून जातात. प्लस दे ॲक्टिवेट द टी सेल्स. तर द इनविजिबल सेल, कॅन्सर सेल जे इनविजिबल होतात ते विजिबल होऊन जाते. आणि प्लस द टी सेल्स गेट ॲक्टिवेटेड आणि ते जाऊन कॅन्सर सेलला किल करतात. तर दॅट इज इम्युनोथेरपी. याचे साईड इफेक्ट थोडे वेगळे असते कम्पेअर्ड टू किमोथेरपी. इम्युनोथेरपीचे जे साईड इफेक्ट असतात तर ते ऑटो इम्युन साईड इफेक्ट असतात. पेशंटला डायबिटीज, थायरॉइड वगैरे वगैरे होऊ शकते. तर these are the 3 parts in as a part of treatment: chemotherapy, targeted therapy, immunotherapy. आणि किमोमध्ये पण एक खूप मिथ असतो लोकांमध्ये की बाबा किमो घेतलं तर पेशंट सर्व्हाइव्ह नाही करणार, गावाकडचे पेशंट एस्पेशली. तर त्यांना आपल्याला सांगावं लागतं की किमोथेरपी प्रत्येक माणसांसाठी वेगळं वेगळं असतं. ते ॲज पर हाईट आणि वेट असतो. आणि आता उलट्या वगैरेचं पण प्रमाण आपण बऱ्यापैकी कमी करू शकतो एंटीएमेटिक प्रोफायलॅक्सिस देऊन. तर दॅट इज अवर प्राईम ड्युटी. आणि जरी WBC कमी झाले, प्लेटलेट कमी झाले, त्याला आपण रिकवर करू शकतो. आणि किमोथेरपीचे एवढे पहिले जे जुन्या काळात जे साईड इफेक्ट होतात, आता ग्रुप्स वगैरे चेंज झाले आहे, त्यांचे साईड इफेक्ट प्रोफाईल बऱ्यापैकी मॅनेजेबल झाली आहे. तर दॅट इज आवर ॲज अ टीम वी हॅव टू टेल द रिलेटिव्ह अँड काउन्सिल द रिलेटिव्ह. आणि फिमेल्समध्ये एस्पेशली हेअर लॉसचा एक मोठा विषय असतो की किमोमुळे हेअर लॉस असतो. तर त्यांना आपल्याला समजून सांगावं लागणार की हेअर लॉस इज नॉट परमनंट, ते टेम्पररी असतो. विदिन फ्यू डेज हे आपण आफ्टर ॲज वी स्टॉप किमोथेरपी विदिन अ मंथ हे पूर्णपैकी रिकवर होतं. तर असं ट्रीटमेंटचं प्लॅन आहे: सर्जरी, रेडिएशन, किमोमध्ये किमो, टार्गेटेड इम्युनोथेरपी. थँक्यू सर. ट्रीटमेंट पार्ट झाला, बट कसं आहे, ऑलवेज असं म्हण आहे तर प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर. आपला काय, ज्यावेळेस कॅन्सर झाला तर आपण ट्रीटमेंट तर आम्ही सगळं करणारच आहे, पण आपला जो ॲज अ सोसायटी, ॲज अ हेल्थ केअर पर्सनल, नॉट ओनली डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ, सगळे सिस्टर्स, ब्रदर्स, वॉर्ड बॉय, सगळ्यांपासून आज एक आपलं रिस्पॉन्सिबिलिटी बनते की कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी काय केलं पाहिजे. सो आपण जे म्हणतो प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. सो डॉक्टर श्रावण सर, तुम्ही सांगू शकतात का प्रिव्हेन्शनसाठी काही काही महत्त्वाचे टिप्स जे की आपल्याला अवेलेबल सध्या आपल्या याच्यामध्ये आहे? ओके, आता आपण कॅन्सरचे जे डिस्कशनमध्ये कारणं बघितले, कॅन्सर होण्याचे कारणं, ते कारणं आपल्याला माहिती ह्याच्यासाठी पाहिजेत की आपण ते अवॉइड करायला पाहिजे ज्याच्यामुळे कॅन्सर होतो. व्हॉट इज दिस ऑल अवेअरनेस अबाउट? हे कॅन्सर झाल्यावर अवेअर होण्यात काही अर्थ नाही. कॅन्सर झाल्यावर डॉक्टर्स असतात ट्रीट करायला, पण कॅन्सर नाही होण्याचं जे इम्पॉर्टन्स आहे ते आपल्याला समाजामध्ये पसरवण्यासाठी हे अवेअरनेस आवश्यक आहे. सो देर इज नथिंग सेलिब्रेटिंग अबाउट दिस डे. We have to work hard for awareness. So that is the basic objective of this organizing the program. Okay. तर अवेअरनेस मध्ये काय आहे ना की जे कारण आहेत ते आपण अवॉइड करणं आवश्यक आहे. कारण सरांनी सांगितलंच आहे. सो प्रायमरी प्रिव्हेन्शन इज टू अवॉइड ऑल दिस थिंग्स. जे कारण आहेत लाईक सरांनी सांगितलं की अर्ली लिनार्की ज्यांना असते किंवा अर्ली पाळी लवकर ज्यांची येते किंवा उशिरा पाळी जाते, हे लोक ऍट रिस्क असतात, त्यांनी स्क्रीनिंग करायला पाहिजे. किंवा ब्रेस्ट फिडिंग नाही करणाऱ्यांना होतं. सो वी हॅव टू मेक अवेअर की ब्रेस्ट फिडिंग करणं आपल्याला कॅन्सर अवॉइड करण्यासाठी चांगली गोष्ट आहे. तर दीज आर दी थिंग्स विच आर देअर.
ओबेसिटी आहे, जेवणामधल्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या अवॉइड करायला पाहिजे, ऑइली फूड वगैरे किंवा रेडीमेड स्टफ जे असतं ते सगळं अवॉइड करायला पाहिजे. जे रिस्क फॅक्टर्स आहेत ते अवॉइड करायचे. दॅट इज द मेन प्रायमरी प्रिव्हेन्शन फॉर द कॅन्सर. सेकंडरी प्रिव्हेन्शन मध्ये अर्ली डिटेक्शन होतं. म्हणजे आपण सगळ्यात जसं आपण स्टेज डिस्कस केलं, स्टेजेस का महत्वाची आहेत, कारण जेवढ्या लवकर आपण आपली स्टेजमध्ये जेवढं आपण काम करू तेवढं त्याचं क्युअर रेट वाढतं. म्हणजे फर्स्ट स्टेजमध्ये तर जवळपास 99% क्युअर रेट आहे ॲज फार ॲज ब्रेस्ट कॅन्सर इज कन्सर्न. बाकीच्या कॅन्सरमध्ये पण जवळपास तसंच आहे. पण लेट स्टेजमध्ये जर आपण स्टेजमध्ये जर डिटेक्ट केलं तर मग ते क्युअर रेट अगदी 5%, 10% होईल. एवढं डिफरन्स आहे. पहिल्या स्टेजमध्ये आपल्याला डिटेक्ट करणं आवश्यक आहे. आणि मोस्ट ऑफ दी कॅन्सर्समध्ये पहिल्या स्टेजमध्ये सिम्पटम्स दिसत नाही. म्हणजे मोस्टली पेशंटला त्रास काहीच नसतो. पेशंट स्वतःहून कधीच हॉस्पिटलला येणार नाही फर्स्ट स्टेजला. ते आपल्याला समजलं जनरल टेस्टिंग किंवा त्यांना त्यांच्या काही बेसिक टेस्ट करून स्क्रीनिंग करून ते डिटेक्ट करावं लागतं. आणि त्या स्टेजमध्ये ट्रीटमेंट्स पण तेवढे लागणार नाही. जसं सरांनी सांगितलं आपल्याला 3-4 प्रकारचे ट्रीटमेंट्स करावं लागतात तेव्हा कुठं कॅन्सर क्युअर होतो. पण जर फर्स्ट स्टेजमध्ये आपण डिटेक्ट केलं तर एखादी ट्रीटमेंट इज मोर दॅन सफिशियंट. नुसतं सर्जरी जरी केलं तरी सफिशियंट आहे. मेडिसिन लागणार नाही, रेडिएशन लागणार नाही, किंवा नुसतं रेडिएशन करूनही आपण ट्रीटमेंट करू शकतो, सर्जरी लागणार नाही. तर असं शॉर्ट ट्रीटमेंटमध्ये बेस्ट क्युअर रेट आपल्याला मिळतो. सो अर्ली डिटेक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट. पहिल्या स्टेजमध्ये जर आपण डिटेक्ट केलं किंवा मे बी दुसरा स्टेज इज ऑल्सो ओके, पण असं अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करणं फार गरजेचं आहे. तरच क्युअर रेट्स वाढतात, तरच पेशंटला विदाउट एनी साईड इफेक्ट्स, विदाउट मेजर ट्रीटमेंट्स बेस्ट चान्स मिळतो क्युअर होण्याचा. सो दिस आर दी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स वी शुड टेक. सो प्रिव्हेन्शन मध्ये अजून सरांनी सांगितले सगळे पॉईंट. अजून एक दोन पॉईंट जे आहे की जे मी सांगितलं, वॅक्सिनेशन प्रोग्राम. वॅक्सिनेशन प्रोग्राम हा जो स्पेसिफिकली सर्वायकल कॅन्सर, हेपॅटायटिस बी व्हायरस हे जे वॅक्सिन आहे ते स्पेसिफिकली घेतलेच पाहिजे. आणि दुसरं अजून जे फिजिकल ऍक्टिव्हिटी, वेट रिडक्शन, एक्सरसाइज, हेल्थी फूड, व्हेजिटेबल्स, हाय फायबर डाएट, हे पण याच्यावर पण मेन फोकस असला पाहिजे. शेवटचे माझे 1-2 क्वेश्चन आहे. जसे की आता मी डॉक्टर झवर सरांकडे जातो की आता सपोज कोणी एखाद्या फॅमिलीमध्ये आपल्याकडे पेशंट भरपूर येत असतात. तसं माझ्या आईला कॅन्सर होता, माझ्या आजीला कॅन्सर होता, तर मी काय केलं पाहिजे? मला कॅन्सर न झाला पाहिजे. कारण माझे काय आपण बघतो समाजामध्ये जे आमची स्टॅटिस्टिक आहे, ग्लोबल डाटा, 10 ते 15% कॅन्सर हे अनुवंशिक असतात. स्पेसिफिकली ब्रेस्ट कॅन्सर, ओव्हरियन कॅन्सर हे जे आहे हे अनुवंशिक असतात. सो यांच्यामध्ये आपण काय जे पेशंट ज्यांना फॅमिली स्ट्रॉंग हिस्ट्री असते, तर माझ्या आईला आजीला आजार होता, मी काय केलं पाहिजे? तर काय स्क्रीनिंग मोडॅलिटी काय काय आहेत आपल्याकडे? सो ह्याचे जेनेटिक टेस्टिंग आपण करतो. तर बेसिकली इफ देर इज अ स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री, म्हणजे की आईला होता, आईच्या आईला होता, तर इंडेक्स केस, आता डॉटर कम्स टू आवर OPD, तर डॉटरला चेक करण्याच्या अगोदर वी हॅव टू स्क्रीन द इंडेक्स केस. इंडेक्स केस म्हणजे की आईला स्क्रीन केलं पाहिजे मॉलिक्युलर स्टडीसाठी. तर त्याच्यात आपण सो वेगवेगळ्या कॅन्सरला वेगवेगळ्या टेस्टिंग असतो. त्यानंतर पहिले ब्रेस्ट कॅन्सरमध्ये ब्रेस्ट आपण आईला स्क्रीन करणं. जर त्यांना ब्राका टेस्टिंग किंवा होमोझायगस रिपेअर जीनचे काही म्युटेशन असेल तर दॅट बिकम्स आवर की फर्स्ट केस. येस, तिला जेनेटिकली पॉझिटिव्ह आहे ती. तर त्याच्यानंतर वी स्क्रीन द फॅमिली. तर त्याच्यानंतर वी स्क्रीन द डॉटर. सपोजिटली डॉटर कम्स नेगेटिव्ह, दॅट्स इट, म्हणजे तिला स्क्रीन करायची गरज नाही. बट शी शुड बी vigilant enough ki yes, after the age of 45 she has to do routine mammography at least 2 वर्षातून एकदा तरी. if she comes out to be BRCA positive तर ती हाय रिस्क असते की तिला ब्रेस्ट कॅन्सरची शक्यता खूप जास्त असणार. तर याच्यात काय करतो, याच्यात इधर फॅमिली कम्प्लिटेड असेल तर आपण तिला ओफ्रेक्टोमीचा एक ऑप्शन देऊ शकतो, किंवा वी कॅन डू अ रिस्क रिड्युसिंग ब्रेस्ट सर्जरीज करू शकतो, ब्रेस्ट आणि ओव्हेरियन. दॅट इज ॲज पर द पेशंट्स एज अँड ॲज पर द चॉईस. यंग पेशंट आहे, अनमॅरिड आहे, शी इज ब्राका म्युटेटेड, तर तिला
as soon as she completes family, she should consider for surgery. If not surgery, routine yearly screening केले पाहिजे. स्क्रीनिंग मध्ये काय काय, मॅमोग्राफी आणि ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन. आणि यंग पेशंट आहे तर MRI ब्रेस्ट इफ SOS, ओव्हरीसाठी CA-125 केलं पाहिजे, अल्ट्रासाऊंड ॲब्डॉमिन किंवा काही, आणि प्लस शी शुड हॅव अ क्लोज फॉलोअप विथ द ट्रीटिंग डॉक्टर. जर तुम्ही ओव्हेरियन कॅन्सर असेल तर सेम प्रिकॉशन्स वी हॅव टू टेक ॲज अ ब्रेस्ट कॅन्सर. नाव कोलॉनिक कॅन्सरमध्ये काय, जर आई वडिलांना झाला, वडिलांच्या वडिलांना झाला, तर पेशंट्स सन शुड गो फॉर कोलोनोस्कोपी. ॲटलिस्ट 5 वर्षातून एकदा तरी केलंच पाहिजे. जर त्यांना स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री असेल तर त्याच्यात काही म्युटेशन्स असतात ज्या आपल्याला इंडिकेट करतात की येस देर इज अ हाय पॉसिबिलिटी. तर त्याच्यात लिन सिंड्रोम वगैरे असेल तर ही शुड गो फॉर अ क्लिअरली इयरली कोलोनोस्कोपी. जर हे म्युटेशन वगैरे नसेल तर ॲटलिस्ट 5 वर्षातून एकदा तरी यंग एज पासून सुरू केलं पाहिजे. आणि सरांनी पहिले सांगितलं होतं ट्युबर मार्कर्स, तर त्याच्यात CA, हे CA यू शुड गो फॉर CA टेस्टिंग ॲटलिस्ट इयरली वन्स, वर्षातून एकदा एक सिम्पल ब्लड टेस्ट आहे ते केलं पाहिजे. तर जनरली हे जे जेनेटिक टेस्टिंग असतात हे काही ब्रेस्ट, कोलॉन, ओव्हरीमध्ये खूप इम्पॉर्टंट असतात. लंग कॅन्सर जनरली अनुवंशिक नसतो, पण हे केव्हा असतो, इट इज अ सिंड्रोम. लाईक जर तुम्हाला लिन सिंड्रोम असेल किंवा एक HNPCC असेल तर देन यू हॅव अ हाय पॉसिबिलिटी ऑफ, तर तो लंग एकटा येत नाही जनरली. तर इट्स अ ग्रुप ऑफ कॅन्सर विच कम टुगेदर. तर त्याच्यामुळे लंग कॅन्सरवर आपण इतकं अनुवंशिक असतो असं चान्सेस थोडे कमी असतात. मेनली हे 3 कॅन्सर्स असतात जे अनुवंशिक असू शकतात. मग त्याच्या दुसरे असतात ब्लड कॅन्सर. ब्लड कॅन्सरमध्ये पण सेम प्रोसिजर, वी हॅव टू डू म्युटेशन टेस्टिंग. ते अनुवंशिक राहण्याची पॉसिबिलिटी असते बट विथ असोसिएटेड काही सिम्पटम. तर जर फॅमिलीमध्ये स्ट्रॉंग हिस्ट्री असेल तर येस डेफिनेटली इंडेक्स केसला फाइंड आउट द म्युटेशन. जर ती पॉझिटिव्ह असेल किंवा तो पॉझिटिव्ह असेल तर देन द किड्स ऑर द डॉटर सन शुड डू अ स्क्रीनिंग. याच्यासाठी जेनेटिक काउन्सिलर्स असतात, त्यांच्याकडून जेनेटिक ट्री चार्ट तयार होतो आणि त्याच्यानंतर वी कॅन डू. जरी पॉझिटिव्ह आला तर इट इज नॉट अ रिस्क, यू कॅन डेफिनेटली स्क्रीन अँड यू कॅन प्रिव्हेंट इट. बरोबर. सो एक पॉईंट ऍड करायचा, सरांनी जे सगळं स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत जे स्क्रीनिंग बद्दल सांगितलं. बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे सर्वायकल कॅन्सरसाठी आहे, आता टाटा मेमोरियल हॉस्पिटलने एक लॅन्सेटमध्ये एक स्टडी केली होती. आता जे आपण हॉस्पिटल, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, बेसिकली आपण जे बोलतोय इथं बोलतोय, जे गावाकडं नर्सिंग हेल्थ आहे, जे रुरल हेल्थ सेंटर आहे, जिथे PHC आहे, सो तिथले आशा वर्कर्स आहे, हेल्थ केअर वर्कर्स आहे, स्पेसिफिकली फॉर सर्वायकल कॅन्सर पॅप स्मिअर ही सगळ्यात चिपेस्ट आणि चांगली टेस्ट आहे. पॅप स्मिअर स्पेशली वुमेन मोर दॅन 30 years ऑफ एज, दो स्पेसिफिकली हाय रिस्क सेक्शुअल बिहेवियर आहे, त्यांच्यामध्ये पॅप स्मिअर एव्हरी 3 yearsली सिम्पल टेस्ट PHC ला पण होते. एक बेसिकली स्क्रीनिंग मोडॅलिटी आहे. दुसरी ब्रेस्टमध्ये, आता आपण प्रत्येक गावाकडच्या पेशंटला तुम्ही सांगा वर्षाला मॅमोग्राम करा, कोणी करायला तयार नाही. बट सिम्पल ॲज आपण हेल्थ केअर प्रोफेशनल, जसं की आपण PHC ला जाणार, तालुका प्लेसवर, बाजारपेठेच्या गावात, तिथं सुद्धा आपण एक अवेअरनेस क्रिएट करू शकतो. ब्रेस्टमध्ये क्लिनिकल ब्रेस्ट एक्झामिनेशन, सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन तुम्हाला माहित नाही, पण क्लिनिकल ब्रेस्ट एक्झामिनेशन चिपेस्ट मोडॅलिटी आणि हे रिसर्च टाटामधून पब्लिश झालेलं आहे. क्लिनिकल ब्रेस्ट, आता जसं की भारतामध्ये अमेरिकेच्या मॅड्रास कॅन्सर सेंटर नंतर हैदराबादला विजयलक्ष्मी कॅन्सर फाउंडेशन आहे, तिथे एक डॉक्टर पद्मश्री आहे. मी त्यांचा रात्रीच एक व्हिडिओ बघत होतो, तर तिथं त्यांनी त्यांच्या हैदराबाद तेलंगणा स्टेटमध्ये जवळपास 30,000 हेल्थ केअर वर्कर, डॉक्टरच्या खालचे जे स्टाफ्स आहे, नर्सिंग आशा वर्कर्स आहे, त्यांनी सगळ्यांना टीचिंग, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, लेक्चरद्वारे जिथे का होईना, जे मार्ग का होईना, त्यांना ते लेक्चर दिले. आणि ते त्यांच्या ज्या बेसिक PHC ला असतात, गावाकडे असतात आशा वर्कर, क्लिनिकल ब्रेस्ट एक्झामिनेशन, त्यात वेगवेगळे 6 स्टेप असतात. ब्रेस्ट कसं पाल्पेट करायचं, काय करायचं, काही न्यूरोलॉजिटी आलं, ट्यूमर लागला ना तर त्यांना हेल्थ डॉक्टरांकडे पाठवायचं. सो अर्ली डिटेक्शन करतोय आपण. आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्या 1 वर्षाच्या कालावधीत 2 ते 2.5 लाख पेशंट त्यांनी म्हणजे कॉमन स्क्रीनिंग मध्ये चेक केले आणि त्यात त्यांना 200 ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट मिळाले.
सो 200 पेशंट म्हणजे आपण इव्हन आपले सगळ्यात लोएस्ट जे PHC गावाकडचे स्टाफ सुद्धा याच्यामध्ये अवेअरनेस आणि इम्पॅक्ट करू शकतात ट्रीटमेंटमध्ये. माझं शेवटचं असो, देर इज ऑलवेज होप बियॉन्ड व्हॉट यू सी अँड रिमेंबर लाईफ इज 10% व्हॉट हॅपन्स टू अस बट इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट 90% हाऊ वी रिॲक्ट टू इट. सो माझा शेवटचा क्वेश्चन आहे सावजी सरांना. सर जसं की आता तुम्ही जसं लास्ट 20-25 इयर्स पासून बघताय, अगोदर पेशंट जसं अवेअरनेस नव्हतं, आता थोडं अवेअरनेस आहे, बट त्या स्टार्टिंगच्या कालावधी आणि आताच्या कालावधीमध्ये तुम्हाला एक काय डिफरन्स जाणवतो? जसे की पेशंट आता जसे OPD मध्ये प्रेझेंट येतात आणि दुसरं की जे आपलं ट्रीटमेंट मोडॅलिटी चेंज झालं आहे. पहिले आपण जसं ओपन सर्जरी करायचो, रॅडिकल सर्जरी करायचो, ब्रेस्ट मसल सगळं काढायचो. आता आपण मिनिमली लिस्ट इन्व्हेजिव्ह ट्रीटमेंट का जातोय. सर याबद्दल आणि तुमचं शेवटचं मेसेज काय राहणार स्टुडंट्सला? कॅन्सर म्हणजे एक सर्वसामान्यांमध्ये एक इमेज असते. कुणाला कॅन्सरचं डायग्नोसिस झालं किंवा शंकाही नुसती आली तर फॅमिलीज, फ्रेंड्स सगळ्यांची रिॲक्शन असते, येतो गया. आता हे सत्य आहे का? तर रिअरली आपण पहिल्या दुसऱ्या स्टेज 1, स्टेज 2 जे कॅन्सर असतात ते अक्रॉस द बोर्ड आपण पाहिलं तर यांचं जे सर्वायवल आहे, आपण सर्वायवल म्हणजे काय पकडतो की 5 वर्षानंतर 5 इयर सर्वायवल म्हणजे 5 वर्षानंतर आज आपण 100 पेशंटचं निदान केलं तर त्यातले किती पेशंट व्यवस्थित आहेत. तर 5 इयर सर्वायवल अक्रॉस द बोर्ड सगळे हे कॅन्सर्स पाहिजे. आपण ब्रेस्ट कॅन्सर घ्या, ओव्हरियन कॅन्सर घ्या, सर्व्हिसचे कॅन्सर घ्या, ते पहिल्या किंवा दुसऱ्या स्थितीत असले तर 5 वर्षानंतर यातले 80% पेशंट हे व्यवस्थित असतात. म्हणजे आपण 100 80 पेशंटला व्यवस्थित नॉर्मल आयुष्य देतो. तर मग ही परिस्थिती आहे का? येतो गया? नाही, निश्चित नाही. आपण जर फर्स्ट सेकंड स्टेज मध्ये कॅन्सरचं निदान केलं तर आपण त्यांना पूर्णपणे बरं करू शकतो, पूर्णपणे नॉर्मल लाईफ देऊ शकतो. ऍडव्हान्स स्टेजचे जे कॅन्सर आहेत, जसं सांगितलं तर आता नवीन ज्या मॉडर्निटीज आहेत आपल्या ट्रीटमेंटच्या, सर्जरीमध्ये काय ऍडव्हान्स आले की जसं आपण लॅप्रोस्कोपी, थोरॅकोस्कोपी, रोबोटिक सर्जरीज करतो. त्यामुळे आपल्याला सुप्रामेजर सर्जरीज करणंही सोपं जातं. हे दोन्ही बाजूचे एक्स्ट्रीम वाढलेत की आपण जे पहिले करत नव्हतो की एखादा कॅन्सर एका जागेवरून दुसऱ्या जागी फक्त त्या बाजूच्या अवयवासहित सगळं काढणं, याला सुप्रामेजर रॅडिकल डिसेक्शन्स म्हणतात. किंवा स्तनाच्या कॅन्सरमध्ये एकेकाळी ट्रीटमेंट म्हणजे पूर्ण स्तन काढणे होतं, पण आता निअरली 70% केसेसमध्ये आपण स्तन वाचवण्याचं ऑपरेशन करतो की तेवढा गाठीचा भाग, बगलीतल्या गाठीचं सॅम्पलिंग एवढंच करणं. तर दोन्ही बाजूने एक्स्ट्रीम हे सर्जरीत आलेले चेंजेस आहेत की कुठल्याही स्त्रीला पूर्ण स्तन काढण्यापेक्षा जर आपण स्तन वाचवू शकलो तर एक कॉस्मेटिक इमेज जी असते, फंक्शनल इमेज जी असते ती निश्चित चांगली असते. तसंच चेहऱ्याचे जे कॅन्सर्स आहेत हे जर लवकर लक्षात आले, समजा जिभेचा कॅन्सर आहे, छोटंसं ऑपरेशन करून आतल्यात काढता आलं, त्याला विशेष काही प्लॅस्टिक सर्जरी, रिकन्स्ट्रक्शन लागलं नाही, तर बोलण्याची, खाण्याचे जे चेंजेस असतात किंवा दिसण्याकरता एक मेजर चेहऱ्यात आपण मोठ्या फ्लॅप्स केल्या जे चेंजेस असतात ते अवॉइड होतात. तिसरं, अवेअरनेस. आपल्या अवेअरनेसचा महत्वाचं हे काय की आपण जे सगळे रिस्क फॅक्टर्स ऐकले, रिस्क फॅक्टर्स 2 प्रकारचे आहेत. काही रिस्क फॅक्टर्स जे आपण बदलू शकतो, काही बदलू शकत नाही. बदलू शकत नाही म्हणजे काय? जसं ब्रेस्ट कॅन्सर स्त्रियांमध्ये कॉमन आहे. आपण आपलं सेक्स बदलू शकत नाही, आपलं वाढतं वय बदलू शकत नाही, आपल्याला जर फॅमिली हिस्ट्री असते, जेनेटिक, तर आपण आपले जीन्स बदलू शकत नाही. तर हे न बदलणाऱ्या गोष्टी आहेत. बदलणाऱ्या गोष्टी म्हणजे कोणत्या? आपल्या सवयी. की जसं पाहिलं तर मोस्ट कॉमन इंडियातले जे कॅन्सर्स आहेत ओव्हरऑल घेतलं तर हे टोबॅको रिलेटेड आहे. तंबाखू, गुटखा, स्मोकिंग. आता यातलं जे महत्वाचं आहे गुटखा आणि तंबाखू हे फक्त आपल्या आशियासाठी कॉमन आहे. तुम्ही युरोपला जा, तिथे कोणी असं तुम्हाला गुटखा खाताना दिसणार नाही. गुटखा आणि चोरून तंबाखू खाणे, नस याचा वापर हा फक्त आपल्या आशियन कंट्रीजमध्ये होतो, मेनली इंडिया, श्रीलंका, पाकिस्तान इथे. तर यामुळे तुम्ही जे असतात, गुटख्यामुळे जे येणारे कॅन्सरचे पेशंट आहेत, गुटख्याची सवय युजली आपल्याला वयाच्या 15व्या-17व्या वर्षी लागते. एक 10-15 वर्षाच्या कालावधीत गुटख्यामुळे जे येणारे यंग पेशंट्स आहेत, सगळे ओरल कॅन्सर्स, बक्कल म्युकोलाची कॅन्सर्स घ्या, टंगचे कॅन्सर्स घ्या, थ्रोटचे घ्या, हे यंग पेशंट्स असतात. एक 35-40 असतात. तुमचं जस्ट एक करिअर सुरू झालेलं असतं, घरदार नुकतं सेटल झालं असतं, या वयातले असतात. ऍज अ एक्झाम्पल, तुम्ही नुसतं जर गुलमंडी, निराळा बाजारच्या मार्केटमध्ये गेले, तिथल्या 10 शॉपकीपर्सला तोंड उघडायला सांगितलं तर त्यातल्या 10 पैकी 4 जणांचं तुम्हाला तोंड पूर्ण उघडत नाही, कारण गुटखा खाऊन सगळ्यांचं तोंड बारीक झालेलं असतं. हे ट्रेडिंग कम्युनिटीमध्ये, बिझनेसमध्ये गुटख्याची सवय आपल्या यंग जनरेशनमध्ये खूप कॉमन आहे. त्याच्यामुळे होणारे जे कॅन्सर्स आहेत ते अर्ली स्टेजला येतात आणि त्यांना लागणारे मेजर म्युटिलेटिंग सर्जरीज लागतात. तुमची फॅमिली जस्ट तुमचं सगळं डिस्टर्ब होतं. तर आपल्याला अवेअरनेस मध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे आपण जे टाळू शकतो त्या सवयी, एक तर टोबॅकोचा वापर, दुसरं नियमित व्यायाम करणे, कारण बरेच कॅन्सरचे ओबेसिटी रिलेटेड आहेत. जसे स्तनाचा कॅन्सरची रिस्क आहे, एंडोमेट्रियमच्या कॅन्सरची रिस्क हे ओबेसिटीमध्ये जास्त आहे. तिसरं, बाकी आपल्या फूड हॅबिट्स.
जे फ्रेश फ्रुट्स, फ्रेश ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स असतात, त्या फक्त कॅन्सरच नाही तर बाकीचे जे आपले इलनेसेस आहेत, म्हणजे हार्ट डिसिजेस आहेत, श्वसनाचे जे आकार आहेत, विकार आहेत, त्या अँटीऑक्सिडंट्समुळे सगळे विकार कमी होतात. त्यामुळे फ्रेश ग्रीन व्हेजिटेबल्सचा वापर, फ्रुट्सचा वापर हे आपल्याला हे आहे. त्यानंतर नियमित व्यायाम करणे, व्यायाम केल्यामुळे सुद्धा बॉडीचं जे आपलं मेटाबॉलिझम आहे ते व्यवस्थित राहून कॅन्सरची रिस्क कमी होते. त्यानंतर जे आपले म्हणजे ऑक्युपेशनल एक्सपोजर हजार्ड्स असतात, की जसं हेल्थ वर्कर्स मध्ये आपल्याला निडल प्रिक झाल्यामुळे हेपॅटायटिसचे इन्फेक्शन, HIV इन्फेक्शन यातले येणारी कॅन्सरची रिस्क असते. हेपॅटायटिस मध्ये होणारे लिव्हरचे कॅन्सर्स वगैरे, किंवा जे फॅक्टरीचे वर्कर्स असतात, केमिकल एक्सपोजर त्यामुळे होणारे ब्लॅडरचे किंवा इंटेस्टाईनचे कॅन्सर. तर आपल्याला ह्या काळजी घेणे ते गरजेचं असतं. हे महत्वाचं आहे. आपण ते अवॉइड करणे, की आपल्या ज्या सवयी आपल्याला बदलता येतील त्यामुळे कॅन्सर होण्यापासून टाळणे. आणि दुसरं, जसं आधी सरांनी सांगितलं की ज्या स्त्रिया समजा अंगावून जात आहेत पोस्टमेनोपॉझल ते लपवून ठेवणं, तर लपवून ठेवणं चुकीचं आहे. तुमचा कॅन्सर जर पहिल्या दुसऱ्या स्थितीत निदान झाला तर आपण निश्चितपणे तो पूर्ण बरा करू शकतो, नॉर्मल लाईफ देऊ शकतो. त्याच्यामुळे कुठली शरीरावर गाठ वाटली की जसं आधी सांगितलं की 80% गाठी या साध्या असतात, त्या कॅन्सरच्या नसतात. परंतु तुम्हाला कुठलीही ॲबनॉर्मल गोष्ट म्हणजे आपल्या नॉर्मल रुटीनमध्ये कुठलीही ॲबनॉर्मल गोष्ट, तोंडातली न भरणारी जखम असो, पोटात दुखणं असो, आपल्या बॉवेल हॉबिट्समध्ये चेंज होणं असतं, म्हणजे सारखं कधी कधी पातळ संडास लागणे किंवा कॉन्स्टिपेशन जे 15 दिवसापेक्षा जास्त पर्सिस्टंट राहतं, खोकला असो, घशात खरखर असो, कुठल्याही ज्या ॲबनॉर्मल गोष्टी आहेत 15 दिवसापेक्षा जास्त पर्सिस्टंट राहिल्या म्हणजे काहीतरी आपल्या शरीरात ॲबनॉर्मलिटी आहे. ती कॅन्सरमुळेच असेल असं नाही, परंतु त्याचं निदान करून कॅन्सर आहे की नाही हे निदान करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्याचं लवकर ट्रीटमेंट करून ते टाळू शकतो. Question is, does radiation affect fertility? And if yes, how does it affect? In general, if radiation is directed towards the reproductive organs, then only it will affect. Like if you are taking radiation for breast or for neck or for tongue cancer, oral cancer, it will not affect. It will affect only if the radiation is going to testes or ovaries. And in the most of the cases, in most of the scenario, even if we are giving radiation to say like pelvis, we have techniques to avoid giving radiation to the testes or ovaries. So in general, if you ask me, it doesn't affect fertility. Okay. Okay, sir. Thank you. रेडिएशन देताना किंवा तुम्ही इव्हन आपण एक्सरे डिपार्टमेंट मध्ये गेलं किंवा कॅथलॅब मध्ये गेलं तर रेडिएशनचा आपल्या शरीरावर अफेक्ट होऊ नये हेल्थ वर्कर्सला म्हणून आपण जे प्रिकॉशनरी मेजर्स देतो, लीडचा ॲप्रॉन वापरतो, गळ्याला लीडची कॉलर वापरतो, किंवा पेशंटलाही रेडिएशन देताना तिथे बाकीचे बॉडी पार्ट्स कव्हर करून बरोबर त्या एरियाला टार्गेट करणे, म्हणजे ते बाकी जे आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत किंवा हार्मोनल ग्लँड्स आहेत त्याच्यावर त्यांचा इफेक्ट होऊ नये ते टाळणं म्हणजे मग फर्टिलिटी आपोआप प्रिझर्व होतं. Thank you, sir. एक क्वेश्चन समोर घेतो की किमो रिलेटेड फर्टिलिटीचे प्रॉब्लेम येऊ शकतात. येस, तर याच्यात काय असतो, फिमेल्स मध्ये एस्पेशली ब्रेस्ट कॅन्सर यंग एज मध्ये झाला तर येस देर इज अ पॉसिबिलिटी, पण ती पॉसिबिलिटी खूप कमी आहे. 10 ते 15% पॉसिबिलिटी असते आणि त्याला पण आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर बेसिकली काय करतो आम्ही, ल्युप्रोलाइट एक नावाचं एक इंजेक्शन असतो ते आम्ही देतो, जेणेकरून त्यांची ओव्हेरियन सायकल जे आहे ते स्टॉप होऊन जाते. तर बेसिकली तुम्ही सायकलला मेन्स्ट्रुअल सायकलला स्टॉप केलं तर किमोचे ड्रग्ज हे सेल सायकलवर ऍक्ट करते, म्हणजे जे सेल्स ग्रोईंग आहे, जे वाढतात आहे, ज्याच्यात सेल सायकल सुरू आहे, G1 फेज, S फेज, तर काय होतं, इफ यू स्टॉप द ओव्हरी फ्रॉम फंक्शनिंग तर आपले सेल्स तिथे जाऊन ऍक्टच नाही करणार. तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही प्रिव्हेंट करू शकतात इनफर्टिलिटी, पण ते पॉसिबिलिटी खूप कमी असते. ते पण खूप सायटोटॉक्सिक किमोथेरप्युटिक ड्रग्ज दिले तर, आणि पॉसिबिलिटी जे आपण 5 डेजचे किमो लावलं तर देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ 10 to 15%, ते पण तुम्ही हे GnRH एनालॉग्स देऊन स्टॉप करू शकतात. आणि रुटीनली जे ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आम्ही सायकल्स देतो त्याला पण तुम्ही प्रिव्हेंट करण्यासाठी हे देऊन स्टॉप करू शकतो. इम्युनोथेरपीने काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त इनफॅक्ट मी म्हणजे हे तर ठीक आहे इनफर्टिलिटीचं झालं, आणि बऱ्याचदा त्यांचा नेक्स्ट क्वेश्चन असतो, सर आम्ही फ्युचरमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट आहे, फ्युचरमध्ये आम्ही कन्सिव्ह करू शकतो का? तर येस वी कॅन कन्सिव्ह, बट जनरली आम्ही पेशंटला सांगतो की एक 2 years 3 years वेट करा,
कारण त्यांना हार्मोनल थेरपी सुरू असते, त्याच्यामुळे वी ट्राय टू अवॉइड इट. आणि ड्युरिंग किमोथेरप्युटिक ड्रग्स, येस डेफिनेटली प्रेग्नन्सी शुड बी अवॉइडेड. Okay, sir. Thank you so much. Just like to ask, like the health of the body, maybe the chemotherapy drugs that they cytotoxic drugs, do they affect the workers and what precautions they need to take in case of Yes, good question, ma'am. So basically, chemotherapeutic drugs will not affect. Supposedly, sister is pregnant and she is preparing it. She has to take the proper precautions. So त्याच्यासाठी आपण ते shield वापरतो. I think we routinely use the shield. तर त्याच्यात काय असतो, तो आपली shield. We have to wear a proper gloves, which is high fiber, and plus gown, plus spectacles, and plus it should be prepared in the proper chemotherapeutic area wherever it is designated. ते bedside आपण तसं पण prepare करत नाही. तर generally if you take these measures, definitely it is not hazardous. जरी spill झाला तरी it will not, supposedly if it breaks, तर there is a possibility की ते particles तुमच्या फेसवर किंवा हातावर लागले तरी it doesn't affect, कारण तो असं हे नाही होतो, म्हणजे it doesn't get absorbed from the skin surface area. So definitely it is not a hazard, म्हणजे it is not hazardous for a pregnant sister. But yes, definitely she has to take. It is a routine practice that everyone, even if pregnant or not pregnant, they should do these important steps. Follow in the preparation should be in the proper area. It should be, they should wear spectacles, gown, and the gloves. Sir, as per the Abhinav sir says, various type of treatments or the drugs. So my question is, what are the long-term side effect or the late side effect of the drugs in a patient who is receiving the any type of cancer treatment? As per the drug, you have to tell the side effects. So जसं एड्रियामायसिन आम्ही देतो, एड्रियामायसिननी 5 to 10% चान्स, देर इज अ पॉसिबिलिटी की आफ्टर 10 years द पेशंट, ब्रेस्ट कॅन्सरचं पेशंट आहे, आम्ही रुटीनली आपण एड्रियामायसिन लाल रंगाचं औषध असतो ते यूज करतो, तर आयडियली येस देर इज अ पॉसिबिलिटी 5 to 10% आफ्टर 10 years की त्यांना ब्लड कॅन्सर होऊ शकतो. तर AML त्याला आपण अक्यूट मायलॉइड ल्युकेमिया म्हणतो, पण देन इट इज 5 to 10%. आणि दुसरं पॉसिबिलिटी असतो ते त्या ड्रगचा साईड इफेक्ट हार्टवर असतो, हृदयांवर, इजेक्शन फ्रॅक्शन कमी होऊ शकतो, तर त्याला आपण इट इज अ ट्रान्झिएंट. तर ट्रान्झिएंट म्हणजे की ते इजेक्शन फ्रॅक्शन जरी कमी झाला ते फ्युचरमध्ये रिकवर होऊन जातो. तर दॅट इज वाय प्री सर्जरी, प्री किमोथेरप्युटिक मी ECG 2D इको करतो, त्याच्यानंतरच किमोचे ड्रग्स देतो. तर लॉंग टर्म साईड इफेक्ट्समध्ये इन्फर्टिलिटी, येस 5 to 10% चान्स. AML ब्लड कॅन्सर होण्याची शक्यता बऱ्याचदा होते. मग कधी कधी पेशंटला काय होतं की दे बिकम मायलोसप्रेसिव्ह, म्हणजे की फॅक्टरी आपली बोन मॅरो जिथे ब्लड प्रोडक्शन असतो ते फॅक्टरी पूर्णपणे डिस्ट्रॉय होऊन जातो, त्याला आम्ही मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम म्हणतो. तर येस देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ 2 to 3% मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम विथ द बेसिकली अँथ्रासायक्लिन ग्रुप, MDS होऊ शकतो, मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम वगैरे होऊ शकतो, जेणेकरून काय होतं की पेशंटचा अनिमिया रिकवर होत नाही, WBC रिकवर होत नाही, त्याला आपण पूर्ण तिन्ही लाईन्स अफेक्ट होऊन जातो, पॅनसायटोपेनिया असतो आणि ते इरिव्हर्सिबल असतो. मग लॉंग टर्म साईड इफेक्ट्समध्ये आय थिंक की सेकंड मेलिग्नन्सीज, मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम, इजेक्शन फ्रॅक्शन कमी राहणं, हे दीज आर द, आणि इन्फर्टिलिटी, दीज आर द 4 कॉमन लॉंग टर्म साईड इफेक्ट्स. बट आय थिंक की कसं असतं की कॅन्सरमध्ये मधून निघणं हे गरजेचं आहे. व्हॉट विल हॅपन आफ्टर 10 years नोबडी कॅन प्रिडिक्ट. ते 5 to 10% रिस्कला धरून आपण आज, म्हणजे इन फ्युचर वेदर शी विल बी अलाइव्ह और वी विल बी अलाइव्ह, वी डोंट नो. सो मी काउन्सिल तसंच करतो की येस रिस्क आहे, कोणी विचारलं तर, पण इज दॅट 5 to 10% असं ऐकायला खूप डिफिकल्ट आहे. 10% रिस्क आहे की ब्लड कॅन्सर होऊ शकतो, पण दॅट इज आफ्टर 10 years. But what is about this 10 years which we are going to live? So I think that we have to understand की yes, हे 10 वर्ष तर आपल्या सुखाने जाणार, आणि ते असण्याची पॉसिबिलिटी पण 5 to 10% आहे ना. 90% there is a high possibility you will do good. So these are the long term side effects. I have one question. Like
don't breastfeed, they are at risk for cancer. So what measure we should be taking? And बेसिकली काय आहे मेकॅनिझम याच्यामध्ये जसं की एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग फॉर 6 मंथ अँड अप टू मॅक्झिमम अप टू 1 इयर जे घेणार तर हे प्रोटेक्टिव्ह फॅक्टर आहे अगेन्स्ट ब्रेस्ट कॅन्सर ओव्हरियन कॅन्सर. जे वुमेन मॅक्झिमम टाइम ते ब्रेस्ट फीड नाही करू शकत, सगळ्यात महत्वाचं काय रिझन काय असतं, एक तर जी सकिंग मेकॅनिझम असते बेबीची सगळ्यात मोस्ट ॲडिक्वेट ॲक्च्युअल जे आहे ॲक्युरेट टेक्निक महत्वाची आहे की हाऊ हे प्रोसेस कशी आहे. त्यावेळेस जे पेशंट ज्यावेळेस नर्सिंग हेल्थ किंवा गायनेकॉलॉजिस्ट ज्यांच्याकडे जातात त्यावेळेस ॲक्युरेट त्यांना शिकवण्याचं सगळ्यात महत्वाचं आहे. व्यवस्थित वेगवेगळे पंप येतात आणि सकिंग मेकॅनिझम मोस्ट ऑफ त्यांना नवीन जनरेशनमध्ये नवीन जे आहे लेडीज वगैरे मोस्ट ऑफ त्यांना पेन होत आहे, पाजत नाही, त्याला फिडिंग फॉर्म्युला देतात, बट हे चुकीचं आहे. मोस्ट ऑफ द टाइम मॅक्झिमम वेळेस हे करेक्शन सगळ्यात जास्त ॲक्युरेट टेक्निक शिकवण्यात होऊन जातात मॅक्झिमम टाइम. जर नाही करणार त्यात नंतर अगेन लॅक्टेशनल मॅस्टायटिस व्हायची भीती खूप जास्त असते. जसं की आताच मागे 15-20 दिवस अगोदर माझ्याच गावाकडची पेशंट आहे, तिला माहितीच नाही व्यवस्थित कसं फील घालायचं, जस्ट ती पडून झोपून पाजायची, बाळ व्यवस्थित प्यायचं नाही. पण नंतर ती तिच्या PHCलाच गेली, PHCला तिच्या स्टाफनं तिला व्यवस्थित सांगितलं कसं पोझिशनिंग द्यायची असते, कसं पाजायचं असतं, कसं होल्ड करायचं असतं. सिम्पल गोष्टी असतात पण ते इम्पॅक्ट खूप स्ट्रॉंग असतो. बरोबर. So again this is myths. Actual fact काय आहे, पूर्ण ब्रेस्ट काढा किंवा ब्रेस्ट वाचवा. ब्रेस्ट वाचवा म्हणजे काय, ब्रेस्ट कन्झर्वेशन जसं की सरांनी सांगितलं, ब्रेस्टमध्ये जी ट्यूमर आहे आणि ट्यूमरच्या सराउंडिंग आपण 1 सेंटीमीटर मास काढतो, तो पाठवतो आणि त्याच्यानंतर पेशंटला रेडिएशन देतो. ब्रेस्ट पूर्ण काढा किंवा ब्रेस्ट वाचवा, सर्वायवल जे आहे ते सेम आहे. 2 लेडी आहे, एक 50 वर्षाची एक 75 वर्षाची, दोघांमध्ये एकामध्ये मॅस्टेक्टॉमी केली, एकामध्ये ब्रेस्ट कन्झर्वेशन आपण लंब काढला तिला रेडिएशन दिलं. दोघांमध्ये सर्वायवल व्हायचे चान्सेस 10 इयर्सला किती आहे, सेम आहे, काही डिफरन्स नाही. बट कसं असतं, आम्ही काय करतो, पेशंट अनालाइज करतो. जसं की आता सिनियर सिस्टर्स आहे, तुम्ही बघत असाल वॉर्डमध्ये मॅक्झिमम वेळेस जे फिमेल येतात जे मोर दॅन 60 इयर्सचे असतात, आम्ही त्यांच्यामध्ये युजली मॅस्टेक्टॉमी प्रिफर करतो. का करतो, कारण कसं असतं, फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये मॅस्टेक्टॉमी आणि आपण बघितलं गाठी ॲक्झिलरी डिसेक्शन करतो. फर्स्ट स्टेज सेकंड स्टेज जसे की लिम्फ नोड निगेटिव्ह आले आणि एक किंमत त्या 4-5 सेंटीमीटरची आहे, पहिल्या स्टेज दुसऱ्या स्टेजमध्ये आहे, तर मॅस्टेक्टॉमी केल्यानंतर युजली पेशंटला रेडिएशनची आवश्यकता नसते. म्हणून आपण युजली ओल्ड लेडीमध्ये स्टील आपण त्यांना ऑप्शन देतो दोन्ही पण मोस्ट ऑफ द टाइम त्यांनाच माहित नसतं, ते आपल्याला विचारतात सर तुम्हाला जे वाटेल ते करा. तर ओल्ड एज लेडीमध्ये युजली आम्ही मॅस्टेक्टॉमी करतो. आता अगेन काउंटर पार्ट यंग लेडी आहे 40-45 वर्षाची, तिला कॉस्मेसिस पण इम्पॉर्टंट आहे, बट त्याच्या अगेन्स्ट कॅन्सर कंट्रोल इज द फर्स्ट प्रायोरिटी. आता तिला यंग लेडी आहे, स्पेसिफिकली अर्बन सिटीमध्ये राहणारी, मेट्रो सिटीमध्ये राहणारी, त्यांना ब्रेस्ट कन्झर्वेशन ऑप्शन आपण द्यावंच लागतं, एक्सप्लेन करावं लागतं, मॅस्टेक्टॉमी ऑप्शन द्यावं लागतं. बट थिंग काय आहे, फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये ब्रेस्ट कन्झर्वेशन केल्यानंतर आपण बाकीचा राहिलेला ब्रेस्ट आहे तो रिस्क आहे फ्युचरमध्ये रिस्क होण्यासाठी, तर आपण आफ्टर ब्रेस्ट कन्झर्वेशन इव्हन फर्स्ट स्टेजला सुद्धा आपण रेडिएशन द्यावं लागतं. सो BCT म्हणतो, ब्रेस्ट कन्झर्वेशन थेरपी, म्हणजे ब्रेस्ट कन्झर्वेशन प्लस रेडिएशन थेरपी. सो इव्हन आता जर सपोज 2 लेडी आहे, तिला एक 60 वर्षाची आहे, तिला मॅस्टेक्टॉमी केलं, यंग फिमेल आहे, तिला ब्रेस्ट कन्झर्वेशन केलं, दोघांना फर्स्ट स्टेज आलाय, पण मॅस्टेक्टॉमी केल्यानंतर युजली आपण रेडिएशनची आवश्यकता नसते, पण ब्रेस्ट कन्झर्वेशन केल्यानंतर रेडिएशनची आवश्यकता असते. सो हे पेशंटला डिटेलमध्ये काउन्सिलिंग करावं लागतं आणि त्या हिशोबाने ऑप्शन चूज करावं लागतं. मोर थिंग एक ऍड करायचं की जर सरांनी सांगितलं की सेम साईड समजा राईट साईडला ट्रीटमेंट झाली, BCT झाली, रेडिएशन झालं, तर अपोजिट साईड लेफ्ट साईडला देर इज अ चान्स ऑफ रिकरन्स इन द नेक्स्ट सम इयर 5 years 10 years. सो फॉलो दिस मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आफ्टर ट्रीटमेंट. जी गोष्ट आपण पेशंट विसरून जातात की आता ठीक झालंय, घरी गेले 5 वर्षांनी ते रिकरन्स घेऊन येतात. सो एव्हरी 3 months 6 months 1 year फॉलो दिस ऑल्सो इम्पॉर्टंट. आणि जसं तुम्ही विचारत होते की रिस्क ऑफ रिकरन्स इज ऑलवेज देअर आफ्टर फर्स्ट कॅन्सर, म्हणजे स्पेशली इट इज वन ऑफ द रिस्क फॅक्टर इन ब्रेस्ट कॅन्सर, की जर पर्सनल हिस्ट्री ऑफ ब्रेस्ट कॅन्सर असेल, एक साईडला झालं असेल, तर नेक्स्ट फ्यू इयर्समध्ये देर इज अ चान्स की अपोजिट साईडला कॅन्सर होऊ शकतो.
Good morning, sir. My question is that been used to reduce the side effects of chemotherapy. किमोथेरपीचे साईड इफेक्ट प्रिव्हेंट करण्यासाठी जे नवीन आले एक आहे स्कॅल्प कुलिंग टेक्निक. याच्यात फिमेल्समध्ये किंवा मेल्समध्ये पण यंग पेशंट असेल तर त्यांना हेअर लॉस हे खूप कॉस्मेटिक ट्रॉमा असतो, तर त्याच्यात तुम्ही स्कॅल्प कुलिंग लावू शकता. त्याच्यात इट इज बेसिकली नथिंग बट हेल्मेट इज देअर विच विल टेक द टेम्परेचर ऑफ द मशीन टू 2 to 4 डिग्री सेल्सिअस. तर त्याच्याने वेझो कॉन्स्ट्रिक्शन होणार, किमोथेरपेटिक ड्रग तिथपर्यंत पोहोचणार नाही. जे आपले ग्रोईंग सेल्स आहे हेअर्सचे ते तुम्ही मागे सांगितलं, किमोथेरपेटिक ड्रग ऍक्ट्स ऑन द सेल सायकल. द मोर द ग्रोईंग सेल द फास्टर इट विल ऍक्ट ऑन इट. तर हेअर सेल्सला ते पोहोचणार नाही कारण मेझो कन्स्ट्रिक्शन. त्याच्यामुळे डेन्सिटी ऑफ हेअर लॉस विल बी लेस ॲज कम्पेअर्ड टू अ पेशंट हू इज नॉट टेकिंग द कुलिंग स्कॅल्प कुलिंग मशीन, यूज ऑफ स्कॅल्प कुलिंग मशीन. तर एक दॅट इज द न्यू टेक्निक विच वी यूज. मेजर साईड इफेक्ट्स व्हॉट वी एक्सपेक्ट इज वॉमिटिंग. त्याच्यासाठी आम्ही अँटी एमेटिक प्रोफायलॅक्सिस वापरतो. तर आता हाय त्याच्यात किमोथेरपेटिक ड्रग्ज असतात हाय, मीडियम आणि लो किमोथेरपेटिक एजंट्स. तर हाय किमोथेरपेटिक म्हणजे जेव्हा आम्ही रेडिएशनमध्ये सिस्प्लॅटिन वापरतो, तर सिस्प्लॅटिन इज अ हाय एमेटोजेनिक एड्रियामायसिन. तर याच्यात आम्ही 3 to 4 ड्रग्ज ऑफ अँटी एमेटिक यूज करतो सुरुवातीला आणि आफ्टर किमोथेरपेटिक ड्रग. तर तुम्ही खूपदा प्रिस्क्रिप्शन वाचलाय, मी स्टिरॉइड्स देतो, डेक्झा ऑन्डेनसेट्रॉन, डॉमस्टाल. तर दीज आर 3 to 4 ड्रग्स विच वी गिव्ह रुटीनली टू प्रिव्हेंट द वॉमिटिंग. मग दुसरे जे साईड इफेक्ट्स असतात प्रिव्हेन्शनसाठी ते आहे वी यूज कॉलनी स्टिम्युलेटिंग फॅक्टर, न्यूकाइनचं इंजेक्शन किंवा न्यूक्लियोफिल इंजेक्शन हे आम्ही देतो सबक्यूट. तुम्ही बऱ्याचदा कॅज्युअलिटीमध्ये दिलं असेल, पेशंट येतो ते लावायला. तर त्याच्याने WBCs वाढतात आणि जे न्यूट्रोपेनिया होण्याचा रिस्क, पांढऱ्या पेशी आपले 1,500च्या खाली येण्याचा रिस्क ते बऱ्यापैकी कमी होतो. आता नवीन थ्रॉम्बोसायटोपेनिया, प्लेटलेट्स खूपदा कमी होऊन जातात, तर त्याच्यासाठी आम्ही थ्रॉम्बोपोएटिन रिसेप्टर अॅनालॉग्स वापरायला सुरू केले आहे, तर विच विल प्रिव्हेंट द थ्रॉम्बोसायटोपेनिया. मग वी यूज हे डार्पोइटिन अल्फा किंवा एरिथ्रोपोइटिनचे इंजेक्शन्स असतात अनिमिया प्रिव्हेन्शनसाठी, कारण हे मायलोसप्रेसिव्ह रेजिमेंट्स असतात. तर अनिमिया इज द अदर थिंग. तर अनिमियासाठी वी यूज आयरन इंजेक्शन आणि एरिथ्रोपोइटिन. फॉर प्लेटलेट्स वी यूज थ्रॉम्बोपोइटिन रिसेप्टर अॅनालॉग्स. फॉर WBCs वी यूज कॉलनी स्टिम्युलेटिंग फॅक्टर्स. आणि जर अँटी एमेटिक प्रोफायलॅक्सिस आणि हे सर्व झाले ड्रग रिलेटेड. व्हॉट आय रुटीनली काउन्सिल आणि ॲज अ नर्सिंग स्टाफ वी शुड काउन्सिल टुगेदर ॲज अ टीम इज हायजीन. हायजीन ही सर्वात महत्वाचं. त्यांची खूप चुकीची धारणा असते की सर आंघोळ करायचं का, तर येस दे शुड बी काउन्सिल डेली हायजीन, डेली ब्रशिंग द टीथ. मी हेक्झिडिन माउथवॉश जनरली खूपदा वापरतो, हेक्झिडिन माउथवॉश, कारण काय होतं ओरल कॅन्डिडियासिस होऊन जातो पेशंटचा. तर वी शुड टेल देम फॉर ओरल हायजीन, डेली बाथ, क्लीन क्लोथ्स, हँड वॉश. हँड वॉश इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आफ्टर गोइंग टू वॉशरूम, आफ्टर बिफोर मील्स ते. आणि डाएटमध्ये क्लीन हॅबिट्स, क्लीन म्हणजे डाएट जे आपले भांडे वगैरे असतात व्यवस्थित धुवून. तर these are the few basic steps which we can take to prevent the side effect. These are the most common acute side effects, म्हणजे की जे 7-8-10 दिवसात होतात. These are the very common side effects.